नमस्कार स्वामी भक्तानो हा चमत्कारी मंत्र ऐकताच तुमच्या मुखातून येणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल हा चमत्कारी मंत्र श्री स्वामी समर्थ यांना प्रसन्न करतो यामुळे तुमच्या घरात अपार संपत्ती येऊ शकते भक्तांनो या मंत्राने स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न झाले तर तुमचे नशीब बदलून जाईल कारण ते आनंदी राहिले तर घरात कायम संपत्ती राहील त्यामुळे भक्तांनो आजच हा मंत्र ऐकून स्वामी महाराजांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा जर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा वास असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचे काही संकेत मिळतील भक्तांनो सोबत असे घडते का की तुम्ही एखादी इच्छा मनामध्ये ठेवून त्यासाठी प्रयत्न करता पण ती इच्छा पूर्ण होत नाही घरात साठवलेले पैसे कुठल्या ना कुठल्या कारणाने खर्च होतात घरात संपत्ती टिकत नाही तुमच्या घरामध्ये गरिबी पसरलेली आहे घरातील परिस्थिती बिकट झालेली आहे तुम्हाला नाईलाजाने दुसऱ्याकडून कर्ज घ्यावे लागते आहे कर्ज घेतल्यानंतर ते लवकर फेडण्यास तुम्ही सक्षम राहत नाही भक्तांनो कर्जाची दळदळ अशी असते की त्यात एकदा माणूस अडकला तर तो बुरतच जातो त्यामुळे स्वामी भक्तांनो पुरेसे पैसे नसतील तर तुम्हाला तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कर्ज घ्यायचे नसेल तर आजच हा स्वामींचा मंत्र तुम्ही मनापासून ऐका भक्तांनो ख्या मनाने हा मंत्र ऐका तुमची आर्थिक परिस्थिती स्वामी महाराजांना समजेल आज तुम्ही या मंत्राच्या प्रभावाने खूप सारे पैसे आणि संपत्ती मिळवू शकता या मंत्रामुळे तुमच्या घरातील गरिबी दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये भरपूर संपत्ती आणि पैसा टिकू लागेल ज्याची तुम्ही अपेक्षा केली नव्हती ती तुम्हाला सहज मिळू लागतील स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला दिवसातून एकदा तरी हा मंत्र ऐकायला हवा जर तुम्ही दिवसभर कामात व्यस्त असाल तर तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा मंत्र ऐका तुम्ही हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून ठेवा हा मंत्र फक्त ऐकल्याने सुद्धा खूप मोठा चमत्कार होऊ शकतो दिवसभरात जरी तुमच्याकडे वेळ नसेल तरी रात्री झोपताना तुम्ही हा मंत्र ऐकू शकता हा मंत्र ऐकल्यानंतर तुमचे मन सकारात्मक दृष्टीकडे वळेल आणि तुम्ही आपोआपच आनंदी राहू लागाल असा चमत्कारी प्रभाव तुमच्या जीवनावरती पडण्यासाठी हा मंत्र फक्त एकदा ऐका आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करा स्वामी समर्थांचे असे चमत्कारी मंत्र तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा या चॅनेलवरती आप असेच चमत्कारिक अत्यंत प्रभावी असे मंत्र घेऊन येत असतो चला तर मग स्वामींचा चमत्कारिक मंत्र कोणता आहे पाहूया ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 ॐ ॐ श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 Om namo Om namo Om <st> ी स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय नमो नमः श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री, श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः